नमस्कार मित्रांनो. अ, मला शेअर मार्केट शिकायचं आहे या सीरीजमधला हा 8वा व्हिडिओ आहे आणि जसं आपण शिकत चाललोय त्यानुसार तुम्हाला एक-एक गोष्ट समजायला लागली, की मार्केटमध्ये कशाप्रकारे कंपन्या असतात, स्टॉक कशा प्रकारचे असतात. त्याचबरोबर इतरही बऱ्याच गोष्टी हळू आपण शिकत जाणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं, की आपण एखादा स्टॉक बाय करतो आणि बाय केल्यानंतर अ, तिथून म्हणजे दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असं तिथपासून लगेच काय येतो, खाली यायला लागतो. तर असं का होतं? बऱ्याच जण बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं, की शेअर मार्केटमध्ये आपल्या इन्व्हेस्टमेंटवरती शेअर मार्केटचं नियंत्रण नसतं आणि आपण बाय केलं, की तिथून ते काय करतात, त्या स्टॉकला खाली आणतात. परंतु ॲक्चुअली तसं काही नसतं मार्केटमध्ये. मार्केटमध्ये जे रिटेलचं कॅपिटल असतं ते खूप कमी असतं. त्या कंपॅरिझनमध्ये स्टॉक मार्केटमध्ये खूप मोठ्या कॅपिटल घेऊन बसलेल्या बँका असतात, म्युच्युअल फंड असतात, एफ-आय-आय, डी-आय-आय, इन्शुरन्स कंपन्या असतात. तर त्यांचं कॅपिटल खूप मोठं असतं. ॲक्चुअली त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं असतं आपल्याला. परंतु बऱ्याचदा आपला असा गैरसमज होतो, की आपण त्या ज्या कंपन्या आहेत किंवा स्टॉक मार्केटवाले आहेत, ते काय करतायत, की आपल्या इन्व्हेस्टमेंटवरती लक्ष ठेवतायत. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं, की स्टॉक बाय केला, की तिथून तो काय करतो, खाली-खाली यायला लागतो. तर असं का होतं? आणि असं झालं, की आपला काय होतो शेअर मार्केटबद्दलचा व्ह्यू निगेटिव्ह होतो किंवा बऱ्याचदा आपली जी काही इन्व्हेस्टमेंट असते, आपले पैसे असतात, त्याच्यात आपण काय होतो, अडकून पडतो. तर या प्रकारे ज्यावेळेस तुमचं हे असं परसेप्शन होतं, याच्या मागचं कारण काय असतं? तर एकतर बरेच लोकं फक्त शेअर मार्केट बद्दल कुठलीही माहिती, कुठलंही ज्ञान न घेता शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा ट्रेडिंग वगैरे करण्याचा प्रयत्न करतात. तर त्या प्रकारे काहीही न करता जर आपण शिकलो नक्की काय करायचं, कसं करायचं, या गोष्टी जर समजून घेतल्या, तर स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला लॉस होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. तर मागच्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय, की स्टॉकचे प्रकार कोणकोणते असतात. मग त्याच्यामध्ये ब्लू चिप स्टॉक, ग्रोथ स्टॉक, डिव्हिडंड स्टॉक, सायक्लिकल स्टॉक, डिफेन्सिव्ह स्टॉक, पेनी स्टॉक. याचबरोबर तुम्हाला मी हे पण सांगितलंय, की ज्यांच्यावरती कर्ज नाही अशा डेब्ट फ्री कंपन्या त्यांचं पण त्या प्रकारचे पण स्टॉक असतात किंवा मोनोपॉली प्रकारचे स्टॉक असतात. तर हे आपण स्टॉकचे प्रकार बघितले. त्याबरोबर आपण स्टॉक किंवा कंपनी आणि सेक्टर या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे सेक्टर्स बघितलेत. जसं की एनर्जी सेक्टर असेल, आय-टी सेक्टर असेल, ऑटो सेक्टर असेल, फार्मा सेक्टर असेल. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचंय, तर मागच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला सांगितलं मी, की हे जे या प्रकारचे स्टॉक असतात, या प्रकारे किंवा तुम्हाला दुसरा प्रकार काय आहे, की सेक्टर वाईज. तर सेक्टर वाईज तुम्हाला काय करायचंय, जे प्रत्येक सेक्टरमधील 2, 3 किंवा टॉपचे 3 स्टॉक असे बघायचे आणि त्याची काय करायची आपल्याला सगळ्यात पहिले लिस्ट बनवून ठेवायची. प्रत्येक सेक्टर वाईज मग तुम्ही स्टॉकच्या प्रकारानुसार करा किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सेक्टर वाईज म्हटला तर सेक्टर वाईज एक म्हणजे जसं एनर्जी सेक्टरमधले टॉपचे 3 कोणते आहेत किंवा केमिकलमधले कोणते आहेत, ऑटोमधले कोणते आहेत. असं काय करायचं 3-3 स्टॉकची एक लिस्ट बनवायची की जी फंडामेंटली किंवा ब्लू चिपमध्ये येतायत किंवा ग्रोथ स्टॉकमध्ये येतायत. असे काय करायचे सगळ्यात पहिले लिस्ट बनवायची असते. त्याच्यानंतर तुमच्याकडं जे कॅपिटल आहे, ते कॅपिटलचे काय करायचे 5-6 भाग करायचे. म्हणजे समजा तुमच्याकडे 10,000 असतील, तर तुम्ही 2-2 चे भाग करू शकतात. 50,000 असतील, तर 10,000 चे भाग करू शकतात. 1,00,000 असेल, तर 20-20 चे तुम्ही भाग करू शकतात. त्यापेक्षा जास्तही केलं तरी काही अडचण नाहीये. तर मग याचं कारण काय आहे, की आपले जे काही पैसे आहेत, ते एकाच कुठल्याही स्टॉकमध्ये आपल्याला गुंतवायचे नसतात. असं का करायचं असतं? त्याचं कारण असं आहे, की जर आपण कुठल्या एखाद्या स्टॉकमध्ये जर आपली पूर्ण रक्कम गुंतवली, तर त्या केसमध्ये समजा त्या स्टॉकला किंवा त्या कंपनीला जर काही प्रॉब्लेम आला, तर अशा वेळी आपली जी काही पूर्ण रक्कम आहे, ती पूर्ण रक्कम त्या स्टॉकमध्ये अडकून पडते.
बऱ्याचदा काही स्टॉक असे असतात की 2-2, 3-3 वर्ष त्याच्यामध्ये मूव्हमेंट होत नाही किंवा ती कंपनी नफ्यात येत नाही. अशा वेळी आपली जी काही इन्व्हेस्टमेंट आहे, ती इन्व्हेस्टमेंट त्याच्यात अडकून पडण्याचा धोका जास्त असतो. म्हणून आपल्याला काय करायचंय, की अशा प्रकारचे जे काही पैसे असतात आपल्याकडे जे असते गुंतवणुकीचे, तर ते सगळेच्या सगळे पैसे कुठल्याही एका स्टॉकमध्ये गुंतवायचे नाहीये. तर त्याचे काय करायचे, कमीत कमी 5 भाग करायचे. त्यापेक्षा जास्त केले तरी चालू शकतात. त्यानंतर मार्केटचा ट्रेंड तुम्हाला लक्षात द्यायचा आहे. म्हणजे मार्केटच्या ट्रेंडवरती लक्ष ठेवायचं आहे. जर मार्केट डाउन ट्रेंडमध्ये चाललेलं आहे, अशा वेळी तुम्हाला काय करायचंय, तर मार्केटच्या डाउन ट्रेंडवरती तुमचं लक्ष ठेवायचं आहे. मार्केट पडतंय ही गुंतवणुकीसाठी चांगली बाब असते, सुवर्णसंधी असते. त्याच्यामुळं जर मार्केट पडतंय, तर अशा वेळी आपल्याला गुंतवणुकीची उत्तम संधी आहे असे समजायचे. आता समजा मार्केट पडतंय, तर त्या केसमध्ये काय करायचंय, तुम्हाला तुमचे जे काही स्टॉक आहेत, ते टेक्निकली फॉलो करायचे. टेक्निकली फॉलो करायचे म्हणजे टेक्निकल म्हणजे काय तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. तर त्याची लिंक टाकतो मी. स्टेटर जे काही सेक्टर वाईज आहे त्याची पण लिंक टाकतो. जे रेफरन्स मी सांगितले मागचे कारण त्या सगळ्या लिंक याच्यात टाकतो. बऱ्याचदा काय होतं आपण डायरेक्टली कुठला तरी व्हिडिओ जाऊन बघतो आणि मागचं कुठं काय सांगितलं हे लक्षात राहत नाही. तर टेक्निकलमध्ये आपल्याला चार्टचा अभ्यास करावा लागतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे काही सेक्टर वाईज म्हणा किंवा स्टॉकच्या प्रकारानुसार जे काही स्टॉकची लिस्ट बनवलेली असते, त्या स्टॉकला तुम्हाला टेक्निकली फॉलो करायचंय आणि ज्यावेळी याच्यामध्ये रिव्हर्सल मिळतो, त्यावेळी त्याच्यात काय करायचंय, एंटर करायला सुरुवात करायचंय. आता एंटर करताना पण काय करायचं, एकदमच सगळे पैसे टाकून द्यायचे नाही. तर काय करायचं, त्याच्यातही आपल्याला थोडी-थोडी त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करत वाढवत जायची. म्हणजे समजा 10,000 एका स्टॉकमध्ये टाकायचे, तर आपल्याला काय करायचंय, 2-2 हजार किंवा 3-3 हजार रुपये टाकून आपला कोटा पूर्ण करायचा असतो. आता हे जे आहेत, तर हे चार्टचे पॅटर्न आहेत. याचा व्हिडिओ तुम्हाला लिंकमध्ये मी टाकतो, बनवलेला आहे. तर वेगवेगळे नावं आहेत त्यांना. इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर, राउंडिंग बॉटम, कप अँड हँडल, त्यानंतर डब्ल्यू पॅटर्न, डबल टॉप, डबल बॉटम, ट्रिपल बॉटम, फॉलिंग वेज. तर हे सगळे काय रिव्हर्सलचे प्रकार आहेत. आणि रिव्हर्सल हा जो प्रकार आहे तो स्विंग ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी सर्वोत्तम प्रकार आपण त्याला म्हणू शकतो किंवा सर्वोत्तम प्रकार आहे. तर या प्रकारे तुम्हाला काय करायचं असतं, जर तुम्ही अगदी नवीन आहात, तुम्हाला काहीच समजत नाहीये, तर अशा वेळी तुम्हाला फंडामेंटल समजत नाहीये, तुम्हाला स्टॉक सिलेक्शन कसं करायचं समजत नाहीये, तर तुम्हाला फक्त या पद्धतीने काय करायचंय, स्टॉकच्या प्रकारानुसार किंवा सेक्टरनुसार टॉपचे 3 स्टॉक बघायचे आणि ते स्टॉक वॉचलिस्टमध्ये ॲड करून त्याच्यानंतर त्याला टेक्निकली फॉलो करायचंय. रिव्हर्सल आला, की त्याच्यामध्ये तुम्हाला एंटर करत जायचंय. आता जसं तुम्हाला सांगितलंय, की जरी समजा रिव्हर्सल मिळाला, तरी आपल्याला सगळीच्या सगळी रक्कम एकाच वेळी टाकायची नाही. तर त्याच्यातही काय करायचं असतं, तुम्हाला स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये समजा तुम्हाला 10,000 एका स्टॉकमध्ये टाकायचं तर अडीच असे 4 वेळा करून जर टाकले, म्हणजे थोडं वर चाललं, की त्याच्यामध्ये काय होतं, की तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला बेनिफिट मिळतो. आता रिव्हर्सल मिळाल्यानंतर आपली जी काही खरेदी असते ती खूप खालच्या लेव्हलला असते किंवा खालच्या किमतीला असते. आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉफिट दिसायला लागतो. तर अशा वेळी आपल्याला काय करायचंय, की बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो, की हा स्टॉक ठेवू का विकू? की अजून ठेवायचा, विकायचा? तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला पडतात. कारण नवीन असल्यामुळं बऱ्याचदा काय होतं, की समजत नाही काय करायचं, काय नाही करायचं. तर अशा वेळी तुम्हाला जर चांगला प्रॉफिट त्याच्यात जनरेट होत असेल, तर तुम्हाला 60-40 चा फॉर्म्युला यूज करायचा. 60-40 म्हणजे काय? तर समजा तुमच्याकडे 10 स्टॉक असतील, तर 4 स्टॉक त्याच्यातले विकून टाकायचे. 100 असतील तर 40 विकून टाकायचे. आणि बाकीचे जे काही स्टॉक आहे ते त्याच्यामध्ये तसेच ठेवायचे. याच्यामुळं काय होतं, की तुमची जी काही त्याच्यातली इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यातला प्रॉफिटचा भाग तुम्हाला काय होतो, काढून घेता येतो. ज्याच्यामुळे तुमची रिस्क कमी होते. आणि ज्यावेळी समजा तुम्ही एखादा चांगला स्टॉक घेतलाय, TCS सारखी कंपनी, TCS सारख्या कंपनीमध्ये समजा तुम्ही काही भाग तुम्ही बुक केलाय प्रॉफिटचा.
तर अशा वेळी काय करायचं, ज्यावेळी पुन्हा स्टॉक खाली येतो, त्याच्यामध्ये सेलिंग येते किंवा त्याला प्रॉफिट बुकिंग म्हणतात. अशा प्रकारे ज्यावेळेस त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग होऊन स्टॉकची किंमत पुन्हा खाली येते, त्यावेळेस ते उरलेले जे काही 40% रक्कम आहे प्रॉफिटची, ती पुन्हा त्याच्यामध्ये आपण रिइन्व्हेस्ट करायची. जर नवीन असाल तर तुम्ही या पद्धतीने काम करा. त्याच्यामुळं काय होईल, तुम्हाला मार्केटमध्ये काम करणं सोपं जाईल आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, की बाय केल्यानंतर खाली येतो, तर त्याप्रकारे तुमचा लॉस होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक यू अँड जय हिंद.